श्रीदेव कुणकेश्वर दर्शनाला हे सगळे पायी चालले आहेत. हा जो आनंद आहे तो आनंद सहजासहजी कोणाला मिळत नाही. कंदमुळे खात, चाराबरं खात हा सगळा पायी प्रवास 80 वर्ष. अरे हे बघा, हा हे बघा. 80 वर्ष. हो, किती वर्ष? 80 का अधिक असताना. 80. होय ना हो. होय. पूर्वी त्यांच्या काळामध्ये बैलगाडीने जायचे हे. हा, त्यावेळी बैलगाडीच्या घुंगरूचा आवाज यायचा, खुळुम खुळुम खुळुम. तेव्हा समजायचे लोक कुणकेश्वर यात्रा जवळ आली. चला, अशा प्रकारे आता आपलं पायी प्रवास चालू झालेलो आहे आणि गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे. 3रा वर्ष आहे हा आणि 3ऱ्या वर्षी त्याच जोमाने सगळी गर्दी वगैरे चाललेली आहे. महिला मंडळ बघा जोरदार आहे. मेन म्हणजे ही बघा, भावकरीने ऐकत नाही, भावकरीने ऐकत नाही. टोपी घालून बघा, खरी गमतच नाही कॅमेऱ्यात, कधी थोडाच गायब झाला हिचा. तर मंडळी, ही खरी मेन घाटी आहे बागमळची आणि तीच जरा डेंजर आहे. पुरी सरळच्या सरळ असल्या कारणान आणि रस्तो जरा बेकार आहे बघा. कसं वाटलं घाटी चढताना? एकदम मस्त. ते वाजताच खरं होतं. घाटी कशी, घाटीवरच सगळं खेळ. हा तर हा जरासाच राहुला असा बोलत चालायचा, मग जास्त चला होतला. 8 वाजता काय गो, लाडू खालास? आमकाच काही ते मिळत नाही वाटतं. हे लाडू फोड. तिथे लाडू थंड वगैरे पिऊन झालेला आणि आता हे बघा. चिंगे काय लाडू खालस ते आता चलाक जमत नाही की का? लाडू नाही आले, मी लाडू खाल्लेच नाही. काय ना, पासा खाय तू तर. हो, लक्ष बरोबर आहे. कॅमेऱ्यात दाखवीन मी पुढच्या व्हिडिओत. काय पण मंडळी बघा, पायी चप्पल बिप्पल नाही पायात अजिबात. बिना चप्पलाचे चाललो आम्ही. ह्यो पायी चाललो आपण, ह्यो मौजा बिवजा घालून चाललो. रे वर टॉकर कोण गेले, ते चुकलो मार्ग, ते वर चालले. हा, कडे जाऊ काय ना, खाली पडता काय ह्या पकडे जागे. अरे खाली जावा, खाली पडता खाली. हा बरोबर बरोबर परातले बा. ते बरोबरच. पुष्पा नाही रे, पुष्पा नाही जमणारा. पुण्य किचर पुष्पा नाही या लागा पाटी तुमच्या हा आमच्या पासून करो. मग ते काहीच नाही पुढे या. तुमच्या पाठी
गेला पुढे मग तू पाठी रवलं का सांग ना तू लोकांच्या कलमांचे आंबे बघित चाललं आंबेच बघता आम्ही ए मन ते बघ ए तू माझा काय करतो सुट्टी लोकांच्या काजींवर लक्ष द्यायचो हा ता आंबे बघित येतात तू काजी एक तर वाट बघ काय ती 7 वाजले 7 वाजले मग हे का एवढ्यात गेल्या वर्षी काय ट्रॅफिक लागला ट्रॅफिक लागला वाटतं पुढे लागला ओके गॅस बत्ती आणू येऊ तर कोणचा रे गोर नाही वाट राहू दे ती बघ तकडे मरता काय त्याका पाडवशील ते खडका फोडीत चालता तर मंडळी हे बघा अशा प्रकारे आता मी कुणकेश्वरची घाटी उतारतो हळूहळू हळूहळू त्या मनात लवकर चाल केलास गो तुम्ही तू असताना माका माहिती होतं ना अंदाज केलेला आहेस मी साधारण तुझं काय माहिती काहीतरी घाटी येत गोंदवत येतात आमकाच काही गमला नाही पोचलो म्हणा घाटी येत लकने गाडीत तर मंडळी बऱ्याच वर्षांनी बरेच महिने तुम्ही विचारत होतो विनू काय हो बघा आता हजर झालेलं दिसतं तो बघा नमस्कार मंडळी कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश याडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते तर मंडळी आज हा महाशिवरात्र आणि ह्या 3रं वर्ष सलग 3 वर्ष आपलं घांगेश्वर देव कुणकेश्वर भेटीसाठी जाणार आहात तर सगळी तयारी आतमध्ये चालू आहे आणि आता थोड्या वेळात बाहेर पडतील देव आणि आता वाजतील 3 वाजलेत आणि आता हळूहळू मंडळी जमतील गावातली आणि मग डायरेक्ट आपली डायरेक्ट कुणकेश्वरात ना पायी चालत जाणार तर विणू वगैरे इलो पण विणू आत्ताच दुपारी इलो 12च्या मनात तो आता झोपान बिपान उठानंतर मग डायरेक्ट आता आपल्या पावणाईच्या मंदिरात कुणकेश्वर पावणाईच्या मंदिरात थंय भेटात तर तोपर्यंत आपण पायी चालत जाऊचा तर चला तुम्ही पण आमच्यासोबत चला देवा मार्जा समंत मार्जा गांगेश्वरा पूर्वपा निवासस्थान ओंकार सत्पुरुष मार्जा 12 पूर्व तू राठी तो मालक मार्जा आज बाबा तुझं राठ जो काय तीर्थावर निघालेलो तू आज तीर्थावर जाणार काय असली तुझे बाळ गोपा गाव घर किंवा ते स्वारी आता तुझं राठ असं जय त्रोंबावळ वाते पूर्ण पूर्णपणे तुझ्या असलेल्या समर्थ उभे करून खात्री दाखवली आणि जसं बाते तुझ्या ते असलेल्या तीर्थात तुझं नाव
अरे इलस महिला मंडळ बघा जोरदार आहे. मेन म्हणजे ही बघा भावकरीने ऐकत नाही, भावकरीने ऐकत नाही. टोपी घालून बघा खरी गमतच नाही कॅमेऱ्यात, काही तिकड थोडाच गायब झाला हिचा. चला अशा प्रकारे आता आपलं पायी प्रवास चालू झालेलो आहे आणि गर्दी बघा भरपूर गर्दी आहे. तिसरा वर्ष आहे हा आणि तिसऱ्या वर्षी त्याच जोमाने सगळी गर्दी वगैरे चाललेली आहे. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत दर्शनात कुणकेश्वरात. आणि आता आम्ही रात्री 9 वाजता पोचायची, 9-10 वाजतील. तर मंडळी ही खरी मेन घाटी आहे बागमळची आणि तीच जरा डेंजर आहे. पुरी सरळच्या सरळ असल्या कारणान आणि रस्तो जरा बेकार आहे बघा. त्यामुळे साफसफाई करून ठेवलेली होती 2 दिवस अगोदर गावातल्या मंडळींनी. आणि आता घाटी चढतावी बघा. कसं वाटलं गाठी चढताना? एकदम मस्त. ते वाजताच
खरा होता घाटी कशी घाटीवरच सगळं खेळा हा तर वहिनी हा जरासाच राहुला असा बोलत चाललायचा मग जास्त तलाक होतला. जरासा रावला म्हणून सांगा. घाटी बघा आता कसली आहे ती. मोदीक जाऊ का मोदीक सांग मला जा एक वाट हो पावसाळ्यात जागा नाही ठेवलेली आपू थांबा. दहावीला ती 8 वाजता वाटतं. अरे तर मंडळी अशा प्रकारे घाटी वगैरे चढून झालेली आहे आणि आता हे मोराचा पाऊल म्हणून काही ठिकाण आहे आपले देव इसावतं आणि नंतर मग पुन्हा चालत जाणार आणि असं सगळं प्रवास आयोग आजचं वारीचो आपल्या. तर मंडळी बघा सगळी मंडळी आता थांबली आहे. लाडू वगैरे खातात. काय गो लाडू खालास? आमकाच काही ते मिळत नाही वाटतं. हे लाडू खोड घेतलं येत नाही. वाटा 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 मग येतल होतं. ह्या बघा थंड वाटूचा जोरदार काम चालू आहे. बघा टाकी भरलेली आहे 2-4. तर मंडळी अशा प्रकारे आता चालत चाललो की ते लाडू थंड वगैरे पिऊन झालेला आणि आता हे बघा चिंगे काय लाडू खालस ते आता चलाक जमत नाही की काय? लाडू नाही आले मी लाडू खाल्लेच नाही. काय ना पासा खाय तू तर हो लक्ष बरोबर आहे. कॅमेऱ्यात दाखवीन मी पुढच्या व्हिडिओत. काय पण चलबत खाल्लंय सांगू शकतो. पासा ग्लासा पिशवी मोठी घेतलास ना कशा आहे? सगळा महाग महागाई वाढली. महागाई वाढली
लोक पूर्वांपार अशाच पद्धतीने चालत जायचे, कंदमुळे खात, चाराभरं खात, हा सगळा पायी प्रवास. मग श्रीदेव त्याच्यातच मजा पायी प्रवासात. श्रीदेव कुणकेश्वर दर्शनाला हे सगळे पायी चालले आहेत. 80 वर्ष. अरे हे बघा, हा हे बघा. 80 वर्ष. हो किती वर्ष? 80 का अधिक असताना. 80. होय ना हो. होय. मग. वय वर्ष 80 वर्षाचे हे बघा. काका पायी चाललेत. पूर्वी त्यांच्या काळामध्ये बैलगाडीने जायचे. हा त्यावेळी बैलगाडीच्या घुंगूळचा आवाज यायचा, खुळुम खुळुम खुळुम. तेव्हा समजायचे लोक कुणकेश्वर यात्रा जवळ आली. ह्यो पायी चाललो आपण, ह्यो मौजा बिवजा घालून चाललो. वाट बेनूक पाटील तुम्ही होता तेव्हा ती गुळगुळीत केला. अजिबात या कुस पण पायात माझ्या गेला नाही. हे बघा मंडळी, हे बघा पायी, चप्पल बिप्पल नाही पायात अजिबात. बिना चप्पलाचे चालले रे वर टॉकर कोण गेले, ते चुकलो मार्ग, ते वर चालले हा कडे जाऊ काय ना. खाली पडता काय ह्या पकडे जागे. अरे खाली जावा, या खाली पडता खाली. हा बरोबर बरोबर परातले आतले ते बरोबरच. कुणा बरोबर नाही. पासावची फोटो आणून टाकलेली आहे, तिला शेट मग हा ही बाबू काकाची बॅग सांभाळलेली दिसता माका. कोण गेले ते पुढे रे? अक्कल मध्ये चिजत नाही ते बरोबर. आता हे बाकीच्या चालले ते बरोबर चालले. माणसं बघा मंडळी तकडे लांब ताकत, त्याच्यात हिंचित चाल फासा. होय ना, हे ऐकणारी नाहीत तशी. गे जोडीदारीन काय तुझी खया असे का टाकून पुढे कशी काय चाललं ते का येता वडीत वडीत हाणू काय होतं. खाऊ बी काहीतरी घेऊन यायचं ना येताना पिशवीत ना काय तू. आज उपवास आम्ही काय नाही खाणार दर्शन घेतल्याशिवाय. लाडू पण खाल्लंच लाडू नाही. घेतला खाल्लंस. पिशवेत होते बघ. त्याला घे आता पाय उचल गो. काय काय जागा अडवू चाललास की चादरी बित्री काय ते घेतलास गो. पुष्पा नाही रे, पुष्पा नाही जमणारा. पुण्या किचर पुष्पा नाही या लागा पाटी तुमच्या हा आमच्या पासून करो. मग ते काहीचर नाही पुढे या. तुमच्या पाटी गेला पुढे. मग तू पाठी रवलं का सांग ना. तू लोकांच्या कलमांचे आंबे बघित चाललं. आंबेच बघता आम्ही. का बघ अवघ्या एक आंबेच बघता. आशा सोड यंदा. ए मन हे बघ. ए तू माझा काय करतो सुट्टी. लोकांच्या खाजींवर लक्ष द्यायचो. हा मग आता आमच्या नाहीच बनू. तांबे बघता तांबे बघित येतात. तू काजी आमचे नाहीच म्हणू आपले बघता. सांबार एक नेऊ काय होते आता ना. कामच झालं असतं. अरे बाबू चार घेऊन ये. तुका कोण काय बोलणार नाही. आमक पिशेत काय एवढं वाजत आज मका कळत नाही तिचे पिशे. म्हणजे असे किती घेतलं 5-6 घेतलं की काय कपाळ त्यांच्या देऊ काय होते चढू. तर मंडळी बघा चाय थांबलेली आहेत. हळूहळू चाय थंड चालूच आहे वाटेत. ह्या काम भारी आहे. हे 7 वाजले. तर मंडळी बघा 6:45 झालेले आहेत. बरोबर 6:45 झाले. आणि आता आम्ही हळूहळू आता अजून घाटी उतरायची आहे कुणकेश्वरची. अजून मधलीच घाटी उतारता. हे बघा ह्याच्यात समुद्र तुमका आता दिसणार नाही, धुक्या पडला. तर अजून पायी चालताच आहो. हे बघा अजून मंडळी खूप मागे आहे, अर्धी मंडळी पुढे आहे आणि आता आम्ही मधीच आहोत. हे बघ देव बघ काही गेले मंडळी आमची. बघ कलमाच्या बागेतनं वगैरे चाललेली आहेत. बॅग मला तुझ्याकडे दिले गोठल्यान सांभाळू का. जीव काढले मग
हैराणच झाला. ह्याच्या वाटेन ह्याच्या अंधार असून खाऊ कातला अजून का बघा एकदाच कधी नजर का धडपडा होता सारख्या सारखे एक तर ही वाट बघ काय असती एवढीशी 7 वाजले. खात वाजले मग हे का एवढ्यात गेल्या वर्षी काय पोचले ट्रॅफिक ना. लागला? ट्रॅफिक लागला वाटतं पुढे. ट्रॅफिक लागलं कवके घ्यास बघ त्या नको येऊ तर कोणचा रे गोर म्हणजे वाट रवली ती बघ तकडे. रस्तो हा मग तो थैसून जाऊ का होता तुम्ही चालतास तुमच्या पाटला आम्ही चालता पुढे लाग मग. माका नाही बाबा माहित काय पुढे कामकाठी पण गेले काम काठी घेऊन गेले. तू अजून पाठी कसं रवलं. नाही दिसला तू मका? चायनी लाडू खायत बसलंस त्याच्यात गोंधळलेला नाही, नाही, बाकी हा काय नाही. ब्लँकाने बघलंय मी हा, ते मग. गेले ते वो मरता काय त्याका पाडवशील. आत्ताचे खडका फोडीत चालता पायाक लागला तरी चालत. खडकांक अजिबात दुखू नको पहिलाच सांगते. खडकांका घाटी एक काय करतलो होय खडका फोडलं घाटी एक दगड मोजीत जाऊची. चला चला इलाव लाईट दिसतात इतर जवळ इलाव. तर मंडळी हे बघा आता आम्ही 7:30 वाजत इलेत आणि बघा घाटी उतरतो काय दिसतच नाही घाटी एक. हे बघा काय घाटी आहे ती बघा. चला बाबा एकदाची घाटी आणि चलत इला बाबा बाबा. तर मंडळी हे बघा अशा प्रकारे आता आम्ही कुणकेश्वरची घाटी उतरतो हळूहळू हळूहळू हळूहळू. काय गो त्या मनानं लवकर चाल केलास गो तुम्ही. तू असताना माका माहिती होतं ना अंदाज केलेला आहेस मी साधारण तुझं. तो घेऊचच नाही ते काय माहिती काहीतरी गाठी येत गोंदवत येतात. आमकाच काही गमला नाही. पूनमले पाठी होता तू आलीस त्या मनाने पास मध्ये पुढे. एक नंबरला पोचलो म्हणा गाठी येऊन लकने गाडीत काढ. वाटीत लग्ने गाडीत काढी दिलं. तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही पाहुण्याच्या मंदिराकडे येऊन पोचलो. अजून चालतं आता जाऊ आणि आता विनू वगैरे शूटिंग करूसाठी त्यांच्या मी देवांबरोबर असतं. तर हे बघा तर मंडळी मेन विशेष अतिथी इलेले आहेत मुंबईसून खास जत्रेसाठी. अरे कधी आलास असा गपचूप येतोस हा. हा बघा हे एका जर तुम्ही ओळखत नसाल पारस अरे असंच तुम्ही फसवता येत नाही म्हणून सांगून म्हणजे मला सरप्राईज तेव्हाच. पण मला कालच कळालं तू येणार आहेस तो. ए मम्मी कुठे मम्मी पशार झाली ती बघ तुझी. तिला विचार मोदक केलेस का. आईला तर मोदक करायला येतात. तर मंडळी बऱ्याच वर्षांनी नाही बरेच महिने तुम्ही विचारत होतोच विनू काय हो बघा आत्ता हजर झालेलं दिसतं तो बघा. बरेच दिवस विचारत होताच तो माणूस हो बघा आत्ता इलो. मुंबईवर तो कायमच लेट येता होय. कायमच लेट काहीच्या कार्यक्रमात. मी यंदा विचार केलेला चलत जेवतो पण नाही शक्यच झाला नाही आता येते ह्याच्यात नाही आहे. हे बा आपले सबस्क्रायबर इथे बरेचसे बसलेले मंडळी काही पशार झाली. काय आणलं मग मुंबईवरून मामासाठी काय आणलं मुंबईवरून. भरपूर गाजला म्हणून मी मोदक करायला शिकले. वा आजीने शिकवले. या आजीने किती आहे माई आजी तिला आणलीच नाही ती. अरे घेऊन यायचं एकटं फिरतो रे तुम्ही. अरे मुंबईमधनं काय आणलं तुम्ही. मुंबईवरून काय बढिया कोण हात मग तुम्हाला ओळखीची मंडळी कोण दिसतच नाही. अरे नाही म्हणजे सगळी नवीन आहेत तुमचे चेहरे नवीन आहेत ना. आता कसं आता मुलांची लग्न झाली सुना आल्या सगळे त्यामुळे तुम्ही पण बदललात. आणि आमच्यात पण जरा फरक झाला. तेच दिसताच. साक्षी नाही तेजू नाही कोणीच नाही. ती लोक येणारच नाही. ती येणार ती फिरायला येणार. मग चिंग्या मेकअप कर काय तो काय मेकअप काय नाही लागली भूका काय दादी अगो दगड मेले धोंडे दुखवीत आणले ना त्यांनी सगळं. आता सपात व्हायरल करतो ना आम्ही कशाला. आम्ही तुका सांगला तोंड टाकून घ्यायचं आपला. फेमस झाले आता सगळे. अरे
मम्मी तुका माहिती, मम्मी बरोबर तू होतं, मी होतं की तू होतं का? ती बघ शोधतात, तुझ्याच मम्मीक शोधतात ती बघ 4-5 जण, ती बघ ते बसली आहेत ती. तर मंडळी चला अशा प्रकारे आता पैसून देव बाहेर पडतील, तर आता दुसऱ्या व्हिडिओत येत. तोपर्यंत व्हिडिओ इथे थांबूया. चला बाय बाय.